श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 18 श्री गणेशाय नमः। स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थांते। तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असती सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना। जेव्हा येईल आमच्या माणसी त्या समयी मोरपांखरासी अधिकारी निमोगा दिसी चिंता तुम्ही न करावी। मोरपांखरा मोरपांखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती। आमुची पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी। लपवणी ठेवली विटेसी ती दिली पाहिजे अम्मासी याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना। असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या। तो केवळ अज्ञान दादातयाचे अभिनाम त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला। काकूबाईने तयासी आणविले आपणापासी एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले। समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेव घाली असी आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको। त्याप्रमाणे बाई करता दादासी झाली आरोग्यता समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील। केसगाव मोंगला इथं तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधला श्रींचा मठ द्रव्यभूत खर्चिले। श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे। ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करावयासी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या। बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागी। समर्थे वृत्त ऐकोन म्हणती द्यावे पाठवून बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी। समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हा असे दिसेल जे भले त्याची आम्ही करू की। शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठवले के जे प्रती पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी। पुढे सेवेकऱ्यां सांगाती त्यासी मुंबईस पाठवती ब्रह्मचारीसी आज्ञा करती यासी स्थापा गादीवरी। दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी सुताची यास द्यावी कपनी झोळी निशान। ब्रह्मचारी दादासी उपदेशती दिवसनिशी गोसावी होनी गादीसी चालवावे आपण। दादा जरी अज्ञान होता तरी अशा गोष्टी करता नकार म्हणीची सर्वता न रुचे चित्ता त्याची या। या परिब्रह्मचार्यांनी पहिली खटपट करून शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले। समर्थे ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊनी माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या। मोर्चेल आणून सत्वरी धरा म्हणती त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेच। श्रींच्या पादुका श्री पडता उपरती झाली त्याच्या चित्ता हृदय प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते। धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी। असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई द चकली चित्ती म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले। ती म्हणे जी समर्था आपण हे काय करता दादाच्या शरी ठेवता पादुका काय म्हणोनी। समर्थ बोलले तेसी जे बरे वाटेल अम्मासी त्याची करू या समयासी व्यर्थ बडबड करू नको। काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून इतकेचे पुरे झाले। ऐकून ऐशा वचनाला समर्थांसी क्रोध आला घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर। काकूबाईने आकांत करुणी मांडीला अनर्थ नाना अपशब्द बोलत भाळपिटीत स्वहस्ते। परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही दादासी बनवले गोसावी कपनी झोळी अर्पिली। दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठवती भिक्षेसी ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार। समर्थांसी हसू आले अधिकची कौतुक मांडिले दादासी जवळ बोलाविले काय सांगितले तयासी। अनुसूया तुझी माता तिजपाशी भिक्षा मागाता अवश्य मनुनी तत्वता जननी जवळ पातला। ऐसे बाईनी पाहुनी क्रोधविष्ट अंतकरणी मने हे तुझी करणी लोकापवादा कारण। ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती अहिक सुखे तुच्छ गमती माते आज पासोनी। पुत्राचे एकोण वचन उदास झाले तिचे मन असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले। काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी स्वामी सुताच्या गादीवरी बैसुनी संस्था चालविली। इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमत सदा प्रेमळ परिसोत अष्टदशोध्याय गोढा। श्री रस्तु शुभम भवतु।